गुंतवणूक हा शब्द ऐकला की आपल्याला काय आठवतं? सेव्हिंग. पण खरंच गुंतवणूक म्हणजे सेव्हिंग आहे का? मुदत ठेव, शेअर्स, सोनं, चांदी, फ्लॅट, प्लॉट अशा अनेक ठिकाणी तुम्ही गुंतवणूक करू शकता. व्यवसायासाठीचा म्हणजे तुमचा प्रोडक्ट काय असणार आहे? तुमच्या प्रॉडक्टला मार्केटमध्ये एक्झॅक्टली कशा पद्धतीची मागणी आहे? कुठल्या एरियामध्ये त्याची जास्त डिमांड आहे? तुमचा व्यवसाय सुरू करण्यापासून तो व्यवसाय स्थिर होईपर्यंत किती वेळ, किती अवधी त्याला लागणार आहे? मग तुमची तेवढी थांबण्याची तयारी आहे का? तुमचा व्यवसाय सुरू करण्यासाठी तुम्हाला नेमकं किती भांडवल लागणार आहे? किती वेळ लागणार आहे? त्यासाठी तुम्हाला किती जागा लागणार आहे? त्या जागेला रेंट किती असणार आहे? मग तिथे लाईट बिल किती येईल? तुम्हाला मनुष्यबळ किती लागणार आहे? मग तुम्ही व्यवसाय सुरू केल्यापासून ते तुमचा व्यवसाय स्थिर होईपर्यंतच्या त्या कालावधीमध्ये माणसांचे पेमेंट तुम्ही कसे करणार आहात? तुम्हाला जे काही रॉ मटेरियल लागणार आहे त्याला पैसा कुठून देणार आहात? कारण ऑलरेडी व्यवसाय सुरू करण्यासाठी तुम्ही जी काही गुंतवणूक केलेली आहे तिथे ऑलरेडी तुमचे बरेच पैसे गेलेले आहेत.